जेवणाच्या ताटामध्ये मस्त अशी वाळवणीची जर मिरची असेल, भारीच लागते. आणि त्याचप्रमाणे पावसाळ्यात खाण्यासाठी आणि वर्षभर टिकणारी अशी ही मी ताकातली वाळवणीच्या मिरच्या तयार करणार आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीत आहे. चला पाहू आपण ह्या मिरच्या कशा केलेल्या आहेत वाळवणीच्या. तर साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला मी दाखवणार आहे. तर त्यासाठी मी घेतलेल्या आहेत गावठी मिरच्या घेतल्या. तुम्ही पाहिजे तर रेग्युलर आपल्या मिरच्या असतात त्यासुद्धा घेतल्या तरी चालतील. तर त्यासुद्धा मी थोड्या ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. 1-1.5 किलोच्या प्रमाणात मी ह्या गावठी मिरच्या घेतल्यात आणि या मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या. त्या सुती कापडाने आपल्याला पुसून घ्यायच्या आहेत. आता आपण ह्याला जरा अशा आपण सुरीनी चिरा मारून घ्यायच्या आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये ताक व्यवस्थित मुरला जातो. तर सगळ्या मिरच्या झालेल्या आहेत आणि आता मी ताक घेतलेलं आहे. ताकसाठी मी अर्धा लिटर दही घेतलं होतं. त्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे किंवा असं हे ताक मी तयार करून घेतलेलं आहे. तर असं हे पातळ ताक तयार करायचं आहे. ह्यामध्ये मी अर्धी वाटीभर मी जाडं मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर जाडं मीठ नसेल तर तुम्ही रेग्युलर जे आपण घरात मीठ वापरतो ते घातलं तरी चालतं. आता हे चांगलं मीठ मी व्यवस्थित ताकामध्ये मिक्स केलेलं आहे. एक पसरट भांडं घ्यायचं आहे. फक्त ते जर्मनचं नसलं पाहिजे. तर मी प्लॅस्टिकचंच घेतलेलं आहे. असा एक डब्बा होता माझ्याकडे तो पसरट. तर तुम्ही घेतलेला आहे. त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून त्यामध्ये ताक घातलेलं आहे. व्यवस्थित ते मिरच्या पसरून घेतलेल्या आहे आणि हे रात्रभर मी मिरच्या असाच मुरायला ठेवल्या होत्या ताकामध्ये. आता आपण ह्या चाळणीमध्ये आपण ह्या मिरच्या काढून घेऊया आणि जे ताक आहे ते आपण तसंच ठेवायचं आहे, फेकायचं नाही आहे. तर आता ह्या मिरच्या ज्या आहेत मी उन्हात सुकवून घ्यायच्या आहेत. तर मी एक प्लेट घेऊन त्यामध्ये जेवढी मावेल तेवढ्या मी घातलेल्या आहेत. अशा मी 3-4 प्लेटी करून घेतलेल्या आहेत आणि जे ताक आहे ते आपल्याला त्याच भांड्यामध्ये परत ओतून ठेवून द्यायचं आहे. हे बघा. आता ह्या मिरच्या मी उन्हात सुकवायला ठेवते. मिरच्या मी दिवसभर अशा सुकवणार आहे आणि रात्री परत या ताकामध्ये मी भिजत ठेवणार आहे. तर या ताकामध्ये मी ह्या मिरच्या चांगल्या व्यवस्थित मुरायला ठेवलेल्या आहेत बघा. तर आता दुसऱ्या दिवशी पण तुम्हाला ह्या मिरच्या दाखवल्या आहेत. तर तशाच आपल्याला ह्या ताक आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला ह्या मिरच्या असे सुकवून घ्यायच्या आहेत. असे मी 2-3 दिवस केलेलं आहे. दिवस मी असंच करून घेतला. तर हा 3रा दिवस आहे. तर एवढं ताक उरलेलं आहे. तर हे सुद्धा मी आधी पहिलं काढून घेते. त्यानंतर आपल्याला 2 दिवस वाळवलेल्या ज्या मिरच्या आहेत त्या आपल्याला घालून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपल्याला ताक घालायचं आहे. जरासं आपण दाबून घ्यायचं आहे म्हणजे जे ताक आहे ना ते व्यवस्थित ह्या मिरच्यांना लागलं जातं. आता आपण झाकण लावायचं आहे. डब्बा जरा मी हलवून घेते म्हणजे जरा ताक व्यवस्थित ह्या मिरच्यांना लागलं जातं. तर असं हे 3 दिवस आपल्याला करायचं आहे. असं हे मी 3 दिवस करून घेतलेलं आहे. तर 3 दिवसानंतर परत आपल्याला 2 दिवस अजून त्या मिरच्या चांगल्या सुकवल्या पाहिजे आणि सुकवून झाल्या की ह्या मिरच्या अशा तयार होतात आणि मस्त अशा वर्षभर टिकतात. जरासुद्धा या मिरच्यांना वास वगैरे येत नाही. फक्त मिरच्या चांगल्या कुरकुरीत सुकल्या पाहिजे आणि मिरच्या तयार आहेत. मला हे 5 दिवस लागलेले आहेत. आता ऊन होतं म्हणून 5 दिवस, जास्तीत जास्त 6-7 दिवस तरीसुद्धा लागू शकतात या मिरच्यांना. तर आता ऊन असल्यामुळे माझ्या 5 दिवसात ह्या मिरच्या झालेल्या आहेत सुकवून. आता ह्या मिरच्या मी तुम्हाला भाजूनसुद्धा दाखवते. तर मस्त अशा लालसर रंगापर्यंत आपल्याला भाजायच्या आहेत. खूप छान लागतात. तर आता ह्या मिरच्या तयार आहे आणि भाजी वगैरे जर नसेल तर डाळ भात आणि मस्त अशी वाळवणीची मिरची. कशी वाटली तुम्हाला ही ताकातली मिरची वाळवणीची? आवडली असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. चला आपण भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.